राजकारणात शिस्तप्रिय नेत्याची गरज. राजकारणामध्ये शिस्तप्रिय माणसांचीच गरज असल्याचं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. पुणे येथील सर्किट हाऊस येथे शिस्तप्रिय भाऊ या माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या जीवनचरित्रावर संपादित पुस्तक प्रकाशन सोहळ्यात उपमुख्यमंत्री पवार हे बोलत होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्यावर संघाचे संस्कार असल्यानं त्यांच्या बोलण्यातून, कृतीतून, वागण्यातून शिस्त व्यतीत होत असते. त्यांना विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्या कालावधीमध्ये राहुरी तालुक्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सहजपणे सोडवला. त्यामुळे त्यांना पाणीदार आमदार या नावानं देखील ओळखतात. त्यांची कार्यकर्त्यांबद्दल असलेली तळमळ तसेच राष्ट्राबद्दल असलेलं प्रेम हे वाखाणण्याजोगं आहे, असं पवार म्हणाले. दिंडोरीचे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने व मच्छिंद्र कदम यांच्या संकल्पनेतून या गौरव ग्रंथाची निर्मिती करण्यात आली आहे. व्हिजन इंडियाचे संस्थापक पत्रकार गणेश आंबिलवादे यांनी या पुस्तकाचं संपादन केलं आहे. या गौरव ग्रंथामध्ये चंद्रशेखर कदम यांच्या कार्याचा उल्लेख करण्यात आला असून हे पुस्तक 2 वर्षापूर्वी प्रकाशित होणे अपेक्षित होते. मात्र कोरोना कालावधीमुळे उशीर झाला असल्याचं संपादक गणेश आंबिलवादे यांनी सांगितलंय. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, उद्योजक जगदीश कदम, राजेंद्र कदम, प्रियतमा कदम, प्रीती कदम, आदिती कदम, मच्छिंद्र कदम, सिद्धार्थ कदम, युगांग कदम, शंतनू आंबिलवादे, पत्रकार अशोक काळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी संपादक गणेश आंबिलवादे व अशोक काळे यांनी देवळाली प्रवरा प्रेस क्लबच्या वतीनं अजित पवार यांचा सत्कार केलाय. मच्छिंद्र कदम यांनी आभार मानले. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, अहमदनगर. ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.